आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. जनतेच्या पाठिंब्यावरती वडील मंगेश टेमकर यांचा आचरा सरपंचपदी विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया माजी सरपंच प्रणया टेमकर यांनी दिली आहे. मागील 5 वर्षात जेव्हा मी निवडणुकीला उभी राहिली होती तेव्हा गावात मला वैयक्तिक असं कोणी ओळखत नव्हतं, पण माझ्या वडिलांनी केलेली कामं व त्यांच्यावर विश्वास ठेवून जनतेने भरघोस मतांनी तेव्हा मला निवडून दिलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेली 5 वर्ष आचरा ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून कार्यभार सांभाळला. या कालावधीत बरीचशी विकास कामं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच आमदारांच्या माध्यमातून बरेच रस्ते, पाणी प्रश्न, तसेच पायवाटा, अंगणवाडी, महिला सक्षमीकरण अशी बरीचशी कामं पार पडली. त्यामुळे वडिलांच्या मार्गदर्शनाखाली गेली 5 वर्ष मी ह्या गावात व्यवस्थितपणे काम करू शकली. या पूर्ण 5 वर्षाच्या कालावधीत वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इतर गावातील जे ग्रामपंचायत सदस्य होते त्यांनी तेवढाच सपोर्ट त्यांचा मिळाला. त्यामुळे या 5 वर्षात बरीचशी कामं मार्गी लागली. तसेच गावातील सर्व ग्रामस्थांचा, विशेष करून महिलांचा मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळाले. त्यामुळे आत्ता प्रचार करत असताना महिला वर्गाचा तसेच ग्रामस्थांचा हा विश्वास आमच्यावर आहे हे दिसून येतंय. त्यामुळे तसा खूप चांगला प्रतिसाद संपूर्ण गावातून आम्हाला मिळत आहे. आचरे गावात बऱ्याच वाडींमध्ये पाणी प्रश्न हा मोठ्या प्रमाणात उद्भवत होता. त्यामुळे पूर्ण गावाची अशी एक नळ योजना आम्ही मंजूर करून घेतली आहे. त्या नळ योजनेसाठी बाजूच्या गावातून आम्ही पाणी संपूर्ण गावाला एकच अशी मोठी नळ योजना करणार आहोत. 4 कोटीची ती नळ योजना मंजूर झालेली आहे व त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. त्यामुळे ते जरा व्यवस्थित करून घेण्याची पुढील जबाबदारी ग्रामस्थांनी दाखवलेल्या विश्वासातून ते आता निवडून आलेले सर्व सदस्य तसेच सरपंच म्हणून माझे वडील हे पूर्ण ते काम व्यवस्थितपणे पूर्ण करून घेतील. बचत गटाच्या माध्यमातून आजच्या गावात बऱ्याच मोठ्या प्रमाणात महिला सक्षमीकरण करण्यात आले. ज्या महिला कधी घराच्या बाहेरही पडत नव्हत्या त्या आज 100 लोकांच्या सभेपुढे आत्मविश्वासाने बोलत आहेत. अशा प्रकारचं मार्गदर्शन असं त्यांना करण्यात आलं. या 5 वर्षात त्यांना प्रशिक्षण देऊन ते आपल्यासाठी रोजगार निर्मिती आता करत आहेत. त्यामुळे महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आम्हाला आहे. मागील 5 वर्षात आम्ही आमदारांच्या पक्षात दुसऱ्या पक्षातून काम करत होतो, परंतु आमदारांनी कधीही या गावचा सरपंच हा दुसऱ्या पक्षाचा आहे असा विचार न करता पुरेपूर त्यांना आचऱ्याचं कुठलंही काम असेल तर त्यांनी ते लगेच मंजूर करून त्यांच्याकडचा फंड आम्हाला दिला. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं आचरे गावात रस्ते झालेले आहेत. त्यामुळे त्यांचे खूप सहकार्य आम्हाला लाभले या गेल्या 5 वर्षात. आत्ता आम्ही सध्या घरोघरी प्रचारावर भर देत आहोत. आम्ही सर्व घरोघरी प्रचार करत असताना लोकांचा खूप पॉझिटिव्ह प्रतिसाद आम्हा सर्वांना मिळत आहे. त्यामुळे या सर्व उमेदवारांचे तसेच सरपंच मंगेश टेमकर यांचा विजय निश्चित होईल अशी आम्हाला विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.